हाय फ्रेंड, मी प्रसाद आंदावडेकर. प्रियांका द शेफमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अजून एक नॉनव्हेजचा प्रकार बघणार आहे, ते म्हणजे झणझणीत तिसऱ्याचं सुकं. कोकणात तिसऱ्याचं कालवण आपण सहज बघतो, पण तिसऱ्याचं झणझणीत असं सुकं कसं बनवायचं हे या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. सुरुवातीला आपले हे 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यावरची सर्व माती काढून चांगलं साफ करून घ्यायचे आपल्याला. आता हे आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर आपण आता गॅस ऑन करून स्वच्छ धुतलेले तिसरे एका भांड्यात बॉईल करत ठेवायचे आहेत. 5 ते 7 मिनिटात तिसऱ्याचे तोंड ओपन व्हायला सुरू होते. आता ऑलमोस्ट ओपन झालेले आहेत सर्व. यामध्ये माती राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आपण. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 5 मिनिटं होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला जास्त याला बॉईल पण करायचं नाहीये. आणि ह्याचा जो रस्सा आहे, जे पाणी निघालंय, ते पाणी आपलं न फेकता आपल्याला ते पाणी आपल्याला लास्टला आपलं यूज करायचं आहे. तर हे पाणी थोडं ठेवून द्या तुम्ही, कारण यामध्ये तिसऱ्याचा आर्क उतरला आहे, तर ते पाणी आपल्याला यूज करायचं आहे आपल्याला. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. ह्यातनं माती खूप असते, ती माती क्लीन करायला पाहिजे आपल्याला. त्यासाठी आपल्याला याला साफ करायला लागेल परत एकदा. यामध्ये माती राहणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. हे फक्त ओपन करून आतला मांस काढून घ्यायचे आहे. आपण सर्व तिसऱ्यांच्या वरून मांस काढत नाहीये, फक्त एक साईडचं कवच काढून टाकतोय. असं समजा की संपूर्ण काढले 70%, तर एक साईडचं कवच सोबत जे मांस ठेवले ते 30%. आता हे नीट साफ करून झालंय आपलं. तर आता आपण फोडणीची तयारी लागूया. फोडणीसाठी प्रथम आपण 2 ते 3 चमच तेल घेऊ. तसं तेल तापलं की यात आपण 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि त्यासोबत कढीपत्ता मध्यम आचेवरती परतून घेऊ. तिसऱ्याचं कालवण आपल्याला कोकण पट्ट्याला जास्त प्रमाणात दिसून येतं. पावसाळ्यात ऋतूमध्ये हे जास्त करून बनवलं जातं. तर मुंबईला आपल्या कधी पण भेटतं, तसं आपण बनवू शकतो आपण. कढीपत्ता आणि मिरची चांगली परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 चमच आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आहे. याला चांगलं 2 ते 3 मिनिटं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी ॲड करतो आणि हलका रंग येईपर्यंत आपण याला मध्यम आचेवरती परतून घेऊ. आता याला हलका रंग आला आहे. यात आपण आता एक बारीक चिरलेला टॅमॅटो ॲड करू आणि चवीनुसार मीठ ॲड करून थोडा वेळ परतून घेऊ. आता यामध्ये आपण उरलेले मसाले ॲड करू. 1/2 चमच हळद, 1.5 चमच कांदा लसूण मसाला, 1.5 चमच मालवणी मसाला. गॅस स्लो ठेवा, जेणेकरून मसाले जळणार नाही. मध्यम आकाराचे 5 ते 6 कोकम ॲड करू. थोड्या वेळ परतल्यानंतर त्यामध्ये आपण स्वच्छ केले तिसरे यामध्ये ॲड करूया. चांगले परतून घ्यायला, जेणेकरून तिसऱ्यानं सर्व मसाले नीट लागतील आणि चवीला चांगले लागतील. यात आपण तिसऱ्याचं पाणी ठेवलं होतं, ते थोडं आता टाकूया. यामुळे शिजायला मदत होईल. जास्त पाणी ॲड करायचं नाही, थोडंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून जास्त ओलसर होणार नाही. आपल्याला सुकं बनवायचं आहे, म्हणून यात थोडं पाणी आपण ॲड करू फक्त. थोड्या वेळ त्याला परतून घेऊ आपण आणि 10 ते 15 मिनिटावरती मध्यम आचेवरती याला आपण कव्हर करून शिजायला ठेवणार आहे. आता हे चांगलं शिजलेलं आहे, तर यामध्ये आता आपण कोथिंबीर ॲड करू.
कोथिंबीर जास्त ऍड करा जेणेकरून टेस्ट चांगली लागेल. आणि आता याला आपण सर्व करून घेऊ. हे आपण भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि खाताना थोडं त्यावरती लिंबू पिया. टेस्ट थोडं अजून चांगली लागेल तुम्हाला. ही रेसिपी तुमच्या घरी नक्की बनवा आणि तुम्हाला ही कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड अँड फॅमिली सोबत शेअर करा, लाईक करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर फॉलो करा आणि प्रियांका द शेफला सबस्क्राईब करा. तुमच्या घरी या सुंदर असेल झणझणीत तिसऱ्या सुका रेसिपीचा आनंद घ्या.